नमस्कार मंडळी, चला तर हे बघा, आज मी मस्त आपणास मुशी मसाला करून दाखवणार आहे। चिकन मटणासारखाच लागतो। मच्छी आहे ती एक प्रकारची, त्याला एकच काटा असतो, त्याला मुशी पण म्हणतात आणि मोरी पण म्हणतात। तर आता हे आपण करायला घेऊया। तर त्यासाठी मी मुशी बाजारातून आणली। बाजारातून मुशी आणल्याच्या नंतर मस्त असं 2-4 पाणी स्वच्छ अशी धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून पिळून वगैरे घट्ट पिळून घ्यायची। आणि हे बघा, ह्याला फक्त मध्ये एकच काटा असतो आणि एकदम नरम मांस असतं, छान लागतं खायला। आता आपल्याला ह्याला मसाले लावून घ्यायचे। मसाल्यासाठी मी आलं लसूण कोथिंबीर कढीपत्ता पेस्ट, मालवणी मसाला, गरम मसाला, हळद, लाल तिखट मसाला, मीठ आणि चिकन मसाल्याचा पण वापर करणार आहे। तर आता प्रथम मी आता हे कोथिंबीर, आलं लसूण वगैरे ह्याची पेस्ट आहे ना ती घालून घेतली। त्याच्यानंतर मीठ घालून घ्यायचे आणि बाकीचे सर्व मसाले आहेत ना ते घालून मग चिकन मसाला घालून आपल्याला छान असं मॅरिनेट 10 ते 15 मिनटं तुम्ही ठेवलात तरी चालेल। जास्त जर ठेवला तर जास्त वेळ मॅरिनेट राहील आणि चांगलं अजून चवेल, पण 10-15 मिनटं ठेवला तरी बस होतं। आता ह्यामध्ये मी मसाले घालून झाल्याच्यानंतर ह्या बाजारी चिकन मसाला असतो तो घेतला, तो घालून घेतला आणि छान असं आपल्याला एकजीव करून व्यवस्थित मुशीला लागेल असं आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे। आणि हे बघा, आता हे सर्व मसाले आणि मसाले जर तुम्ही मुशीमध्ये, आता ही तुम्ही म्हणाल मुशी एवढीची आणि मसाले एवढे घातले, तर नाही मंडळी, ह्या मुशी मसाल्यामध्ये जर तुम्ही मसाल्याचा वापर थोडा जास्त केला तरच मुशी मसाल्याला छान अशी चव येते। आता हे सर्व मसाले मी ह्याला लावून घेते आणि 10 ते 15 मिनटांनी नंतर आपल्याला करायला घ्यायचे। आणि करायला घेताना जर कांदा खोबऱ्याचं वाटण नसेल तर ते आपण करून घ्यायचं। आता कांदा खोबऱ्याचं वाटण माझ्या चॅनलवरती मी भरपूर वेळा दाखवलेलं आहे, तेच वाटण मी ह्याला वापरणार आहे, जेणेकरून मी चिकन मटनला जसं वापरते त्याच प्रकारे हे आपल्याला मुशी मसाल्याला लावून म्हणजे वाटण करून घ्यायचं आहे। आता एका पॅनमध्ये मी 1 ते 1.5 चमचे म्हणजे एक पळी असतात ना त्या ह्याने तेल घातलेलं, कारण तेल ना मुशी मसाल्याला ना थोडंसं जास्त हवं तर जरा व्यवस्थित छान असा आपला मुशी मसाला होतो। तर आता यामध्ये तेल घालून मग 2 कांदे बारीक केलेले, थोडीशी अशी बारीक कट केलेली कढीपत्ता घालून घेतले। बारीक कट केली कढीपत्ता घातली ना तर छान अशी आपल्या मुशी मसाल्याला चव येते। आणि व्यवस्थित कांदा आपल्याला ना चांगला असा भाजून घ्यायचा आहे, नुसतं नरम झाला काय लगेच घालायचं नाही आहे। थोडासा मसाला भाजला की त्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची। अशा प्रकारे जर कोथिंबीर तुम्ही फोडणीला घातली ना तर मंडळी अजून छान अशी चव येते आणि सुगंधी कोथिंबीर असेल तर अजून छान चव येते। आता आपला कांदा बघा थोडासा भाजला गेल्याच्या नंतर आपल्याला हा मुशी मसाला मी मॅरिनेट करून ठेवलेला 10 ते 15 मिनटं झाल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये आता हा घालून घेतला आणि व्यवस्थित तेल कांदा बिंदा व्यवस्थित लागल्याच्या नंतर आपल्याला छान असं परतून घ्यायचं। व्यवस्थित परतून घेतलं ना की छान असं त्याला कांदा वगैरे लागून जातं। आणि आपल्याला हे व्यवस्थित परतून झाल्याच्या नंतरच त्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे। आपल्याला जास्त पाणी नाही घालायचं आहे, मुशीला शिजायला जास्त वेळ लागत नाही आहे, ती नरम असते आणि तिचं पाणी असतं मुशीला पण, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालून आपल्याला झाकण ठेवून झाकणावर पाणी ठेवून छान प्रकारे आपल्याला ते शिजवून घ्यायचे। आता मी बघा पाण्याचा वापर अगदी थोडा केलेला आहे, ताटामध्ये पाणी घेऊन ते जे पाणी असतं ना ते ह्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि आता आपण झाकण ठेवून छान असं आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे। तर आता मी हे बघा ताटली, कारण काय माहिती आहे मग असं ताटामध्ये पाणी ठेवलं ना तर खाली जळत नाही, त्याच्यामुळे ताटामध्ये मंडळी पाणी ठेवायचं आणि थोडंसं मंद गॅसवरचं आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे। हे बघा मस्त असं शिजवून घेतलं आहे आणि छान असं पाणी पण सुटलेलं आहे। आणि आता पाणी सुटल्याच्या नंतर आपल्याला याला कांदा खोबऱ्याचं वाटण जे असतं ना, तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार आपल्याला हे करून घ्यायचं आहे। आणि मंडळी काय माहिती आहे, हे ना सुकेच मसाला असतो ना मुशी मसाला, हा सुक्काच छान लागतो, त्यामुळे जास्त पातळ वगैरे करून चांगला नाही लागत। आता बघा मी हे ज्या वाटीमध्ये ठेवलं ते थोडंसं अजून फक्त पाणी घालून घेतलं आणि आपल्याला सुक्का करायचा आहे मुशी मसाला। आणि ह्या मंडळींना गरोदर बाईंना म्हणजे डिलिव्हरी झालेल्या बाई असतात ना त्यांना तुम्ही दिली तरी चांगलं त्यांच्या कमरेसाठी। आणि आता ह्यामध्ये मी कोकम घालून घेते आणि कोकम घालून आता ही मच्छी बोलली ना तर हिवस आहे, हिवस मच्छी असली तर त्यामध्ये आपल्याला कोकमाचा वापर हा मंडळी करायचाच आहे। आणि आता मी तुम्हाला सांगितलं डिलिव्हरी बाईंना, तसंच TB ज्याला असते ना, TB होते त्यासाठी त्यांना पण ही अशा मुशी मसाला ना मंडळी खाण्यासाठी दिला ना तर तो पण एक नंबर आहे। फक्त काय माहिती आहे मसाल्याचा वापर तुम्ही कमी करा। आता हे बघा मस्त असं आपला मुशी मसाला झालेला आहे आणि आता ह्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेतलेली, एक नंबर होतो। अशा प्रकारे तुम्ही केलात तर आवडीने मुलं खातील, कारण काटे नाही आहेत त्याच्यामध्ये, मधला काटा आरामशीर निघतो, लहान मुलं पण आवडीने खातील। तर आपण नक्की अशा प्रकारे करा, बघा मस्त असं होतो। हे बघा मंडळी छान असं आपणास मी मुशी मसाला करून दाखवलेला आहे। अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास कायम भेटतच असते। आपण माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब हाईप करायला विसरू नका। चला तर आता इथेच थांबते, मस्त खा स्वस्त राहा। आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद।